नमस्कार, मी शिल्पा म्हणजेच तुमच्या सगळ्यांची सिंपल शिल्पा. रुचकर मेजवानीमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. दसरा जवळ आलाय आणि दसरा म्हटलं की गोड पदार्थांची रेलचेल ही सगळ्याच घरात असते आणि म्हणूनच आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे एक असाच गोड पदार्थ, अप्पे. स्वीट अप्पे विथ रबडी. सगळ्यात आधी आपण दूध गरम करायला ठेवूया. इथे मी 1 लिटर एवढं दूध घेतलेलं आहे. आपल्याला ते आटवून पाव लिटर करायचं आहे. आपण रबडीत शक्यतो कंडेन्स मिल्क किंवा मिल्क पावडर काहीही घालणार नाही आहोत की हे जेव्हा दूध आपण पाव लिटर करू तेव्हा त्याचा थिकनेस अगदी आपल्याला हवा तसाच येणार आहे. आपलं दूध एका बाजूला आटते तोपर्यंत आपण काय करायचं आहे, आपण अप्पे करायला घेऊया. पण हे दूध मात्र मध्ये मध्ये सतत ढवळत राहायचं आहे आपल्याला, नाहीतर ते खाली लागेल, चिकटेल किंवा करपू शकतं. अप्प्यांचं बॅटर बनवण्यासाठी आपण इथे अर्धा वाटी पोहे घेतलेले आहेत. त्याच्यात आपण आता पाणी घालायचं आहे. पोहे भिजेपर्यंत आपण आता अप्प्याचं बॅटर बनवून घेऊया. इथे मी 2 वाट्या हा रवा घेतलाय. आता 1.5 वाटी एवढी साखर घेऊया. आपलं दूध बघूया. दूध आपलं अर्ध आटलेलं आहे. पाव वाटी साखर आपण घालायची आहे. दूध जेव्हा आपण मसाला दूध करतो किंवा इतर कोणतंही जेव्हा दूध असतं तेव्हा एक लक्षात ठेवायचं की 1 लिटर दुधाला 1 कप एवढी साखर लागते. आता हे 1 लिटर दुधाचं आपण पाव लिटर केलेलं आहे, त्यामुळे पाव कप एवढी साखर आपण घालणार आहोत. इथे मी दुधात केशर मिक्स करून ठेवला होता साधारणतः 1 तास. तो आपण आता ह्या दुधात घालूया 2 टेबलस्पून एवढा. आता हे सगळं मिक्स करून घेऊया. दूध इकडे उकळतंय. आता आपण पुन्हा अप्प्याच्या बॅटरकडे बघूया. ह्याच्यात आता आपल्याला नारळाचं दूध घालायचं आहे. जेव्हा आपण 2 वाट्या रवा 1.5 वाटी साखर घेतले तेव्हा एका नारळाचा रस लागतो. तर आपण आता नारळाचा रस ॲड करूया. आता आपण रवा, नारळाचं दूध आणि साखर छान मिक्स करून घेऊया. हे छान मिक्स झालंय. आता आपण जे पोहे भिजवून ठेवले होते त्यातलं पाणी काढून घेतलेलं आहे आणि आता हे सगळे पोहे कुस्करून आपण ह्यात मिक्स करणार आहोत. पोहे छान मिक्स झालेत. आता आपण ह्याच्यात तूप घालणार आहोत. इकडे आपण पाव कप एवढं तूप घेतलंय, म्हणजे जेवढा रवा घेतला होता त्याच्या 1/4 आपण तूप घ्यायचे. इथे आता पाव चमचा वेलची पावडर, इथे 2 टेबलस्पून काजूचे तुकडे घेतलेले आहेत आणि थोड्याशा केशराच्या काड्या. आता हे छान मिक्स करून घेऊया. आपलं अप्प्यांचं बॅटर तयार आहे. आता हे आपल्याला रेस्ट करण्यासाठी 5 ते 6 तास ठेवायचं आहे. पण मी तुमच्यासाठी आधीच हे बॅटर बनवून आणलेलं आहे. तर आता पाहूया पुढे काय करायचं. 5 ते 6 तास झालेले आहेत आणि आता तुम्ही याची कन्सिस्टन्सी पाहू शकता. ही अगदी परफेक्ट अशी कन्सिस्टन्सी आहे. अप्प्याचं बॅटर रेडी आहे. आता आपण आपली रबडी बघूया. बघू शकता आपली रबडी मस्त जाड अशी झालेली आहे. आता वेलची पावडर घालूया. वेलची छान मिक्स करून घेऊया आपण. आता ड्रायफ्रूट्स घालूया. इकडे मी बदाम आणि पिस्त्याचे काप करून घेतलेले आहेत. तुम्ही आवडीप्रमाणे कुठलीही ड्रायफ्रूट्स घालू शकता. आता मिक्स करूया आणि आपली रबडी तयार आहे. गॅस बंद करूया आणि आता एक 2-3 तास आपण फ्रीजमध्ये छान थंडगार करून घेऊया. आता आपण अप्प्यांसाठी स्टफिंग तयार करून घेऊया. तुम्ही दोन्ही प्रकारे करू शकता. साधेही करू शकता किंवा स्टफिंग करूनही अप्पे करू शकता. इथे 1 टेबलस्पून मी ड्रायफ्रूटची पावडर घेतली आहे. मी रेडीमेड पावडर घेतलेली आहे, म्हणजे जो मार्केटमध्ये आपल्याला मिल्क मसाला मिळतो तो घेतलेला आहे. त्यामध्ये आता आपण ॲड करणार आहोत 2 टेबलस्पून मिल्क पावडर. आपण ह्याच्यामध्ये 2 टीस्पून एवढं केशराचं दूध घातलं आहे. आता ह्याचे आपण छोटे छोटे गोळे करून घेऊया. आता ह्या बॅटरमध्ये अगदी 1 चिमूट एवढा सोडा ॲड करूया. मिक्स करून घेऊया. अप्प्याचं भांडं आता गरम झालंय. आता आपण त्यात तूप ॲड करूया. तूप घातलंय.
आता ह्याच्यात थोडं थोडं आपण आप्याचं बॅटर घालून घेऊया. आणि त्यानंतर हे जे आपण स्टफिंग बनवलेलं आहे ते सुद्धा त्यात घालणार आहोत. स्टफिंग घालून झाल्यावर पुन्हा वरून आप्याचं बॅटर आपण घालायचंय आणि मग झाकण ठेवून देऊया. 3 ते 4 मिनिटं झाली आहेत. आपण उघडून बघूया. आपले आप्पे एका बाजूनी शिजले आहेत का? छान ह्याला रंग आलेला आहे. आता आपण हे उलटून घेऊया. आप्पे दोन्ही बाजूंनी अगदी छान गोल्डन झालेले आहेत. आता आपण काढून घेऊया. आणि दुसरी बॅच आपण आता तयार करून घेऊया. आपले सगळे आप्पे तयार आहेत. आता आपण ते रबडी बरोबर सर्व करूया. 2 तास आपण ती थंड करून घेतली होती. आता आपण आप्प्यांबरोबर सर्व करूया. बघितलात ना, होते की नाही सिंपल? तर तयार आहेत आपले गरमागरम आप्पे आणि थंडगार अशी रबडी. मग कशी वाटली ही रेसिपी? नक्की करून बघा आणि मला कळवायला विसरू नका. दसऱ्याच्या आपल्या सगळ्यांना मनापासून खूप खूप हार्दिक शुभेच्छा. अशाच नवीन नवीन रेसिपींसाठी पाहत रहा रुचकर मेजवानी. धन्यवाद.